अरे इथला कुर्ता कुठे गेला माझा? आज इंडिपेंडन्स डे साठी घालायचा होता मला. वा बाजूला. हा बघा. अरे थँक्यू. आता लगेच रेडी होतो. दिसतोय की नाही एकदम हँडसम. अरे पण मला इंडिपेंडन्स डे साठी ना फोटोचे स्टेटस बनवायचे. मला बनवताच येत नाही आणि एडिटिंग पण येत नाही. कसं करायचं? एवढंच ना? थांबा. हा बघा मस्त ऍप वापरा. ह्याच्यामध्ये मस्त मस्त फोटोचे व्हिडिओ बनवता येतात आणि वापरायला पण अगदी सोपं आहे. आणि 10 सेकंदामध्ये फोटोचा व्हिडिओ रेडी होतो आणि 10 मिलियन इंडियन युजर याचा युज करतायत. आणि हे डाउनलोड करायचं असेल तर प्ले स्टोर आणि ऍप स्टोर वरून डाउनलोड करू शकता. आणि याची डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. अरे वा काय भारी एडिटिंग झालंय. थँक्यू. आता मी जातो.